नमस्कार मित्रांनो आणि पालकांनो. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण ज्या डिग्रीज मिळवण्यासाठी लाखो रुपये खर्च करतोय त्या 2026 नंतर खरोखरच कामाला येतील का? मार्केट इतक्या वेगानं बदलतंय की ट्रॅडिशनल एज्युकेशन आता पुरेसं नाही आहे. द वर्ल्ड इज शिफ्टिंग टुवर्ड्स AI, ऑटोमेशन अँड डेटा. जर तुम्ही आजच सावध नाही झालात तर कदाचित भविष्यामध्ये तुमच्याकडे डिग्री असेल पण हाताला नोकरी नसेल. बट डोंट यू वरी ॲट ऑल, कारण आज मी तुम्हाला अशा टॉप 10 हाय पेईंग जॉबबद्दल सांगणार आहे जे 2026 नंतर मार्केटवर राज्य करतील. यातील काही क्षेत्रात तर पगार 1 कोटीच्या पुढेही जाऊ शकतो. आज आपण याच 10 क्षेत्रांचा डीप डाईव्ह आढावा घेणार आहोत. हाय, आय एम समीर मोमीन. आय एम अ सर्टिफाईड करिअर कोच. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक असा एज्युकेशनल रोडमॅप देणार आहे जो 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यासाठी गेम चेंजर ठरेल. कोणत्याही कंपनीत एक आयडिया प्रत्यक्षात आणण्यासाठी एका लीडरची गरज असते. प्रोजेक्ट मॅनेजर इज द कॅप्टन ऑफ दॅट शिप. त्यांना बजेट मॅनेज करणे, टीम करून काम करून घेणे आणि क्लायंटला वेळेवर रिझल्ट देणे ही कामे करावी लागतात. The skills you need to excel in these fields are strong leadership skills, excellent in communication, and agile methodology. मार्केट रिपोर्टनुसार 2027 पर्यंत प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये 30% वाढ होण्याची शक्यता आहे. आज फक्त जाहिरात करून चालत नाही. एव्हरीथिंग इज डिजिटल नाव. आता गरज आहे ती ग्रोथ हॅकर्सची. मार्केटिंग मॅनेजर्स डेटाचा वापर करून ग्राहकांना काय आवडतं ते ओळखतात. इट्स नॉट जस्ट अबाउट सेलिंग, इट्स अबाउट ब्रँड स्टोरी टेलिंग अँड डेटा ड्रिव्हन डिसिजन्स. जर तुम्हाला लोकांचे मन वाचायला आवडत असेल तर हे क्षेत्र तुमच्यासाठी बेस्ट आहे. Now let's see the skills required here. First, digital marketing and analytics skills. Second, you need to have strategic thinking and brand management. And again, here also you should have good communication and leadership skills. In India, entry-level marketing managers can expect annual packages from 6 to 10 lakh per annum. It can scale up to 30 lakhs per annum with experience and leadership roles. जेव्हा तुम्ही एखादे ॲप वापरता तेव्हा ते दिसायला कसे असेल आणि ते वापरायला किती सोपं आहे हेच इंजिनियर्स ठरवतात. 2026 नंतर प्रत्येक छोट्या व्यवसायाला स्वतःचे ॲप किंवा वेबसाईट लागेल. तिथेच तुमची गरज भासेल. Here, the key skill set required is bit different. User-centric thinking. That means you should have design thinking. Second, visual design and prototyping skills. तुम्हाला यासाठी Figma, Adobe XD सारखी टूल शिकावी लागतील. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर हे लोक कंपनीचे प्रॉब्लेम सॉल्व्हर्स असतात. दे ब्रिज द गॅप बिटवीन IT अँड मॅनेजमेंट. मोठ्या कंपन्या डेटा बघून आपले निर्णय घेतात, त्यामुळे ॲनालिटिकल माइंड असलेल्या मुलांसाठी ही एक उत्तम संधी आहे. Skills required in these fields are: first, you should have analytical and problem solving ability. Second, strong communication and stakeholder management. Third, technical and tool skills. Here you don't have to be a coder, but familiarity with tools like MS Excel, SQL, Power BI is needed here. Senior business analyst who has strong experience over 5 years can earn up to 20 lakhs per annum. हे नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल, पण 2026 नंतरचा डेव्हलपर हा वेगळा असेल. स्टँडर्ड कोडिंग इज नॉट इनफ. यू मस्ट नो हाऊ टू इंटिग्रेट AI टूल्स इनटू युअर सॉफ्टवेअर्स. आता फक्त कोड लिहिणे नाही तर एफिशियंट कोड लिहिणे जास्त महत्त्वाचं आहे. Skills you have to get hold of here are: first, strong programming and technical foundations. Most entry-level jobs expect proficiency in languages like Python, Java, C++, etc. Second, you should have strong analytical and problem-solving skills. And third, good communication and teamwork. With a few years of experience and strong skills, especially in a full-stack development or cloud, etc., salaries typically rise over 15 lakhs per annum. ही थोडी टेक्निकल टर्म आहे. सॉफ्टवेअर बनवणारी टीम दॅट इज डेव आणि ते चालवणारी टीम दॅट इज ऑप्स यांच्यातील हा दुवा आहे. Skills required to make a career in these fields are automation and CI or CD, which stands for continuous integration or continuous development. You should learn tools like Jenkins, GitHub Actions, GitLab, CI, etc.
Second, cloud computing and infrastructure management. DevOps engineer must understand cloud platforms like AWS or Google Cloud, etc. क्लाउड कम्प्युटिंगच्या वाढत्या वापरामुळे आज या इंजिनियर्सना सोन्याचा भाव आहे. द ॲव्हरेज अॅन्युअल सॅलरी फॉर डेव्हऑप्स इंजिनियर इन इंडिया अप्रॉक्सिमेटली 10 to 12 lakhs पर इयर. जसजसे व्यवहार डिजिटल होत आहेत तसतशी सायबर क्राईम्सही वाढत आहेत. कंपन्यांना त्यांचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी डिजिटल बॉडीगार्ड्स हवे आहेत. First skills you required is knowledge of strong technical and security fundamentals is essential to work in this field. Second, understanding the use of ethical hacking and security testing tools. There are many tools like Kali Linux, Metasploit, Burpsuit, Wireshark, and OWASP Zap, which allows you to stimulate attacks safely and fix weaknesses. Third skill is incident response and risk management mindset. Companies need someone who can respond quickly, analyze what went wrong, and restore security without the panic. जर तुम्हाला कोडिंग आणि नेटवर्किंगमध्ये रस असेल तर हे क्षेत्र 2026 मधील सर्वात सिक्युअर करिअर आहे. मेनी सायबर सिक्युरिटी इंजिनियर्स अँड स्पेशलिस्ट कॅन अर्न ओव्हर 12 lakhs per annum. एका नवीन प्रोडक्टच्या जन्मापासून ते मार्केट हिट होईपर्यंत सर्व जबाबदारी यांची असते. You will be like mini CEO of that product. Skills you need to have. First one, effective communication and stakeholder management. Second, planning, scheduling, and risk management. Third skill you need to have, leadership and team motivation. Remember, a great project manager isn't just organized, they inspire performance. 12 to 15 lakhs per annum is commonly reported salary for product management professionals. आजच्या जगात डेटा इज अ न्यू ऑइल. करोडो लोकांच्या माहितीचा अभ्यास करून भविष्यातील ट्रेंड्स ओळखणे हे यांचे काम. Let's find out what skill sets is in demand for data science. First, strong programming and data manipulation. Tools like Python, R, and SQL are the most commonly used languages in India and globally for cleaning, analyzing, and transforming data into insights. Second, machine learning and statistical modeling. You should be familiar with the tools and libraries such as Scikit-learn, TensorFlow, or PyTorch, etc. Third, data analysis and visualization. Data visualization tools like TableAU, Power BI, and Seaborn helps you present results clearly. In India, average salary for these professionals is 15 to 18 lakhs per annum. आणि परदेशात डेटा सायंटिस्टना 1 ते 2 कोटीपर्यंतचे पॅकेज मिळू शकते. हे प्रोफेशनल्स मशीनला विचार करायला शिकवतात. इजंट इट अमेझिंग? आज जे आपण ChatGPT किंवा सेल्फ ड्रायव्हिंग कार्स पाहतोय त्यामागे याच इंजिनियर्सचं डोकं आहे. 2026 नंतर हे क्षेत्र जगाला दिशा दाखवणार आहे. Let's see which are those skills required in this career. First, strong programming and software engineering foundations. A solid coding base is non-negotiable for AI/ML roles. Most engineers work primarily with Python, but familiarity with other languages like R, Java, or C++ is also beneficial here. Second, machine learning and deep learning understanding. And third, data handling and model development skills. Also knowledge of AWS, Google Clouds, etc. very much required here. Companies may offer 20 to 30 lakhs per annum or even more for the right candidates having strong skills. आणि परदेशात या इंजिनियर्सना 2 कोटीपेक्षाही जास्त पॅकेज मिळू शकतं. आता मुख्य प्रश्न, ह्या नोकऱ्या मिळवण्यासाठी मुलांनी आता काय करावे? जे आता 8वी ते 12वी मध्ये आहेत, फक्त पुस्तकी किडा बनू नका. कोडिंग, ग्राफिक डिझायनिंग किंवा डेटा मॅनेजमेंटमध्ये छोटे कोर्सेस करून पहा तुम्हाला कशामध्ये रस आहे. 11वी आणि 12वीच्या मुलांसाठी जर तुम्हाला टेकमध्ये जायचं असेल तर सायन्समध्ये PCM निवडा. आणि जर मॅनेजमेंट किंवा डिझाईनमध्ये रस असेल तर कॉमर्स किंवा आर्ट्समधूनही तुम्ही एक उत्तम करिअर करू शकता. इंग्लिश प्रोफिशियन्सी इज मस्ट. तुमची कम्युनिकेशन स्किल सुधारण्यावर भर द्या. बिकॉज हाऊ यू प्रेझेंट युअर सेल्फ इज ॲज इम्पॉर्टंट ॲज वॉट यू नो. जाता जाता एक बोनस टिप, AI कितीही प्रगत होऊ द्या, पण जर तुमच्याकडे क्रिटिकल थिंकिंग आणि इमोशनल इंटेलिजन्स असेल तर ते तुमची जागा कधीच घेऊ शकत नाही. टेक्निकल स्किल्स तुम्हाला नोकरी मिळवून देतील, पण सॉफ्ट स्किल्स त्या नोकरीत तुम्हाला टिकवून ठेवतील आणि प्रमोशनही मिळवून देतील. तर मित्रांनो, हे होते 2026 नंतर सर्वात जास्त पगार देणारे 10 जॉब्स. पण करिअर निवडताना फक्त आजचा पगार बघू नका, तर भविष्याची गरजही ओळखा. तुम्हालाही जर एक पर्सनलाइज करिअर रोडमॅप हवा असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटला भेट देऊ शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करू शकता.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थी आणि पालकांसोबत शेअर करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. अँड रिमेंबर, फोकस, प्लॅन अँड इम्प्लिमेंट. धन्यवाद.